बेड नंबर 1, बेड नंबर 2, बेड नंबर 3. होय, काय चाललं इकडे? कुठे आले तुम्ही फिरायला? तू कुठे झोपणार आहे? बेड नंबर 1, काजल इकडे बेड नंबर 2. आमची गाडी किती वाजता आहे? 11, 11:30 ना. रात्रीची गाडी आहे आजच्या दिवशी. आणि आता 5 वाजले, 5, 5:30 वाजले. आम्ही आता जरा झोपतो 5 तास इकडे. फक्त 5 तासासाठी आम्ही रूम बुक केलेला आहे. चला. छोटा टॉवेल, छोटा टॉवेल, छोटा टॉवेल. म्हणूनच मी घेतला 3 बेड होता म्हणून. 2 बेड दाखवत होते मला, मग मी 3 बेड घेतला. आता इथे आमची बायको पैसा वसूल करते हॉटेलमध्ये भरलेला. इथे आम्ही काय करतो आहे? चहा बनवतोय. बनवा. कसं बनवायचं? चहा कॉफी जे काय ते बनवते. पावडरवाले दूध आहे, चालेल ना? हां. इथे पाणी भरून कित्तल आपल्याला हे दिलेलं आहे. हे काय आयटम आहे बघा. तुला कसं वाटतंय झोपून? मस्त वाटते, थंडी पण वाजते ना. जरा रेस्ट झालं की नाही? हा, बरं वाटलं जरा. है ना? येऊशी नाही वापरत. आणि आम्ही आता जेवण सुद्धा मागवणार आहे. ह्याच्यातलं काय मागवूया आपण आता? काहीतरी मागवूया. आम्हाला सबस्क्रायबरनी दिलेलं आहे ते आम्ही इथे खाणार आहे. इथे आम्हाला काय काय दिलेलं आहे बघा. हे 2 डबे आहेत. एकात गाजरचा हलवा आहे आणि ह्याच्याचं मठ्ठा आहे. आम्ही खाणार आहे. आणि इथे रूम सर्व्हिसकडून मी टॉवेल मागवलेला आहे. टॉवेल, पाणी, चहा, कॉफी आणि साबण आणलेला आहे. हो, आणलेला आहे साबण पण. तर हे सर्व फ्री असतं. जेव्हा आपण रूम बुक करतो ना तेव्हा फ्री असतं. अजून तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. ॲक्च्युली सर्वांना माहिती असेल. ओके, आता इकडे बघा. आता इकडे डू नॉट डिस्टर्बचं बटन आहे, तो मी ऑन करतो. हा, जर ऑन केला आता बटन इकडे दाबतो बघा. बटन दाबू. डू नॉट डिस्टर्ब. आणि क्लीनअप आहे. इकडे क्लीन रूम. इकडे क्लीन रूम आलेला आहे. क्लीन रूम पण बंद करूया आणि डू नॉट डिस्टर्ब पण बंद करूया. आणि इथे आम्ही AC बंद केलेली आहे कारण रूम थंड झालेला आहे ना. बस झालं रूम एवढा थंड. झाली का कॉफी? तर कॉफी झाल्यावर, जेवण आल्यावरती आणि सर्व खाल्ल्यावर मम्मी उठल्यावर तुम्हाला तर दाखवतो. आणि मी चाललो आता इकडे अंघोळ करायला. इथे काय करते तू काजल? हा, मी मठ्ठा ओपन करते. कोणी दिला? सबस्क्रायबरने आपल्याला भेटायला आले होते ते सकाळी. बघा कोणता कलरचा आहे? हळू केशरी रंग आहे. केशरी रंगाचं मस्त आहे. आहे. हो, हे मम्मी छान वाटतं. चल उठ इकडे. मम्मी बोलते नाही मला पडायचं नाही, पण कशी पडली आहे बघा. आता वाजले किती माहिती आहे का? आता बघा किती वाजले. आता 9 वाजले. 9 बरोबर आम्ही. आणि आपली गाडी 11:30ची आहे रात्री. एवढा वेळ काय केलं असं म्हणून आम्ही इकडे हॉटेल बुक केलं. अरे वा, सर्व होतं इकडे. ये मम्मी, ये इकडे ये. आणि आम्ही इकडे आता इकडे हे पण मागवणार आहे. जेवण पण मागवतो आता. बाजूला गाजरचा हलवा पण दिला गाजर आहे ना. हो, जेवणासोबत खाऊ आपण. लाईट कमी दिसते का तुम्हाला तिकडे? जरा लाईट मारूया आपण. हे बघा, आहे ना. छान आहे. दे मम्मीला, दे खायला. आणि आपण ये एखाद्या ह्याच्यात खाऊया. ये कसं लागतं बघ. छान आहे. काय मठ्ठा लस्सी सारखा आहे. हा काय? चल आपण पण मठ्ठा खाऊ. प्लस लस्सी आहे ना. असं वाटतंय. तर आपण पण घे गाजर. लय भारी आहे. 3 चमचे दिलेत बरोबर त्यांनी. हो. अरे वा. ज्यांनी कोणी सबस्क्रायबरने दिलं आम्हाला खूप आवडलं. मी पण आता टेस्ट केलं. वा वा वा. चला. मी तर असं कधी खाल्लेलं पण नाही. सुरत गुजरातमध्ये येऊन काहीतरी त्यांच्या प्रकारचं खाल्लं आणि आम्हाला खूप आवडलं ते. दही श्रीखंड असं आणि दही श्रीखंड लस्सी असं मिक्स वाटतं काहीतरी ना. खूप म्हणजे खूप छान. आता इथे आम्ही बघा व्हेज बिर्याणी आणि पनीर पुलाव ऑर्डर केलेला आहे. चला आता वाढा दोघांनी मिळून. कसं आलंय ते बघतात. कसं आलंय बघा.
3 चमचे 3 चमचे बरोबर दिलेले आहेत. आणि कांदा आणि 3 लिंबू पण बरोबर दिलेले, कांदे पण दिलेले आहेत बरोबर. प्लेटी पण 3 आहेत. प्लेटी पण 3 आहेत ना. आज तर पार्टी झाली इकडे मम्मी. होय. हा? आज चांगलीच पार्टी झाली. आज बघा इकडे थांबायला लागला असं, नाहीतर रेल्वे स्टेशनला झोपा काढत राहायला लागले असं तिकडे, हा है ना. चला हे फोड, काजल तू दे फोड, बघूया कसं आहे ते, टेस्ट पण बघूया आपण कशी आहे. तुम्ही दोघांनी टेस्ट करा जरा. आय गेस मम्मीनी पण क्वांटिटी जरा कमी वाटते ना, है ना. ते बोललेच होता ना की एका पुरतीच आहे, हां मग त्यांनी एका पुरतीच दिली बघा ते. म्हणून आम्ही 2 नाही ती एक प्लेट आहे ना. हो आणि काजलनी पनीर पुलाव आहे ना, हो. आणि मम्मीने व्हेज बिर्याणी हे केली आहे. खोलले. आता सर्व दोन्ही इक्वली डिवाइड करा. इथे बघा आमचं ताट वाढला गेलेला आहे. इकडे आहे आपण घेतलेली आहे व्हेज बिर्याणी आणि पनीर पुलाव. चला काजल टेस्ट करा, मम्मी टेस्ट करा. आता बनवलं तर हॉटेलवाल्यांनी, बघायला पाहिजे ना कसं कसं लागतं, सर्वीकडची टेस्ट बघायची ना कसं लागतंय ते. दोघं एक एक खावा. छान आहे. छान आहे. चला आता मम्मी पण फ्राईड खायला. राईस सारखा लागतो ना. मी पनीर पुलाव टेस्ट हा तू ते खाल्लं, मी ते. आता मी हा बघते. तुम्ही खायपर्यंत माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं इकडे. रे ना तू पण खा. कसं आहे. छान आहे. चला आता आम्ही हे सर्व खातो आणि मग तुमच्याशी बोलतो. आता थोड्या वेळाने चेकआउट करायची वेळ होणार आहे. आता 9:30 वाजलेत. 10:30 आपण सोडणार आहे रूम. म्हणजे आपण किती तास राहिलो आहे रूममध्ये, फक्त 4, 4.5 का 5 तासच राहिलो, हो. है ना. झाला हॉटेलमधून बाहेर निघालेलो आहे. रात्रीचे 11 वाजले. आता आम्ही चाललो मुंबईला. तेंडा. सुरतला बाय बाय करा. बाय बाय सुरत. चल कोणत्या डब्यात. या. या डब्यात. नंबर काय 2, 3, 4. आता गाडी आपल्या सुरतवरून सुटलेली आहे. आमचा B4 डब्बा 2, 3, 4 सीट नंबर आमची. स्लीपर आहे. हां आता वाजले रात्रीचे 11:30 आणि ही गाडी बरोबर 4 वाजता 4, 4:30ला बँड्रा टर्मिनसला पोचेल. मग आम्ही सकाळी 5 वाजता घरी पोचू विक्रोळीला दुसऱ्या दिवशी. सॅटर्डेला मला जाऊन झोपणार आणि संध्याकाळी मीटअप आहे परत, बरोबर ना. हो. आता आराम करा. ही स्लीपर आहे. आता बसून घेतो थोड्या वेळाने झोपणार. मग किती वाजले, सकाळचे 4 वाजले. 4 वाजले ना. आता आम्ही पोचू बँड्रा टर्मिनसला. अरे टाईम अजून. काय बाय. ताजाला जागी आहे. 10 मिनटं. सकाळचे 5 वाजलेले. 5 काजलने ट्रिप कंप्लीट केलेला आहे. काजलनी आणि मम्मीने फर्स्ट ट्रिप कंप्लीट केलेला आहे आउट ऑफ स्टेटचा, पहिल्यांदाच आमच्या बरोबर. दिलो दिलू. दिलो इकडे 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 इकडे
हे बघ आमची दिलवाली दी वाट बघते. दी